Hello student, in previous video we have discussed about the thermodynamics isothermal process, and on this we have to study the work done and heat, and in this video we have to study the isobaric process. आपण पाहिलं होतं की आयसोथर्मल प्रोसेस म्हणजे ज्यावेळी त्याच्यामध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असेल आणि प्रेशर आणि व्हॉल्यूम चेंज होतील त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो आयसोथर्मल प्रोसेस. तर आता आयसोबारिक प्रोसेस म्हणजे काय? इट इज अ कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस. ह्या प्रोसेसमध्ये काय करायचं आहे, प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचा आणि व्हॉल्यूम आणि टेम्परेचर चेंज होणार, मग त्याला म्हणायचं आयसोबॅरिक प्रोसेस. बॉइलिंग वॉटर ॲट कॉन्स्टंट प्रेशर नॉर्मली ॲट ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ॲटमॉस्फेरिक प्रेशरला जर आपण वॉटर बॉईल केलं इज ॲन आयसोबॅरिक प्रोसेस. त्यालाच काय म्हटलं आहे, आयसोबॅरिक प्रोसेस. शोज द प्रेशर व्हॉल्यूम डायग्रॅम ऑफ ॲन बिलो फिगर. बघा 4.16 जी फिगर दिली त्याच्यामध्ये प्रेशर व्हॉल्यूम डायग्रॅम दिले, त्याचा कर्व कसा आहे ते बघायचं किंवा त्याला कर्व आहे का नाही. तर आयसोबॅरिक प्रोसेसमध्ये आपल्याला A to B डायरेक्ट लाईन दिसणार आहे. इट शोज द प्रेशर व्हॉल्यूम डायग्राम ऑफ ॲन आयसोबॅरिक प्रोसेस. इट इज कॉल्ड ॲन आयसोबार. The different curves shown on the maps provided by the meteorology department are isobars. They indicate the locations having same pressure in the region. For an isobaric process, none of the quantities like delta U, change in internal energy, Q, heat, and W is zero, work done. म्हणजे internal energy, work done and heat may be zero in isobaric process. Then thermodynamics of isobaric process, the pressure of system remains constant in this process. That is, the change in pressure is equal to zero. Pressure constant असेल तर delta P काय असणार आहे, zero असणार आहे. Therefore, consider an ideal gas undergoing volume expansion at constant pressure. Ideal gas equation consider करा आणि त्याच्यामध्ये व्हॉल्यूम आणि प्रेशर, व्हॉल्यूम एक्सपान्शन काय कसं होणार आहे तर कॉन्स्टंट प्रेशरला होणार आहे. मग त्याच्यासाठी आपण मानूयात इफ व्ही आय इज द इनिशियल व्हॉल्यूम, टी आय इज द इनिशियल टेम्परेचर, आर इट्स व्हॉल्यूम and temperature initial state of the system, and Pf and Tf be the initial final volume and final temperature respectively. The work done in expansion is given by, आपल्याला माहिती वर्क डन कसं एक्सपान्शनमध्ये तर W is equal to PdV. Therefore for change in volume at constant pressure is equal to P in bracket. तर चेंज इन व्हॉल्यूम आहे म्हणजे व्हॉल्यूम ॲट फायनल मायनस व्हॉल्यूम ॲट इनिशियल करणार आपण, व्ही एफ मायनस व्ही आय, मग इज इक्वल टू आपल्याला माहिती पीची जी पी व्ही इज इक्वल टू काय असतं, एन आर टी असतं. मग ती व्हॅल्यू ह्याच्यामध्ये टाकायची, पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. मग एन आर टीच्या बाबतीत जर म्हटलं तर टेम्परेचर फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर, बरोबर. मग ऑल्सो द चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इज गिवन बाय, चेंज इन इंटरनल एनर्जी कशी दाखवली जाते, डेल्टा यू इज इक्वल टू एन सी व्ही डेल्टा टी. सी व्ही मीन्स कॉन्स्टंट व्हॉल्यूम इज इक्वल टू एन सी व्ही स्पेसिफिक हीट असते ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूमची, इन ब्रॅकेट डेल्टा टी म्हणजे चेंज इन टेम्परेचर, टेम्परेचर फायनल मायनस टेम्परेचर इनिशियल. Here CV is the specific heat at constant volume and delta T is equal to TF minus TI is the change in its temperature during the isobaric process. According to the first law of thermodynamics, the heat exchanged is given by Q is equal to delta U plus W. Q is equal to delta U plus W. Using the previous two equations, we get Q is equal to NCV TF minus TI plus NR TF minus TI. Q इज इक्वल टू एन सी व्ही प्लस एन आर हे दोन ब्रॅकेट घेतले आणि टी एफ मायनस टी आय हे काय केलं, एकच घेतलं कॉमन काढून. मग क्यू इज इक्वल टू एन सी पी टी एफ मायनस टी आय, वेअर सी पी इज द स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट ॲज कॉन्स्टंट प्रेशर. दॅट इज सी पी इज इक्वल टू सी व्ही प्लस आर. माहिती सी पी मायनस सी व्ही इज इक्वल टू आर असेल तर सी पी इज इक्वल टू काय होणार, सी व्ही प्लस आर होईल. मग इक्वेशन अबाउट टेल्स दॅट द टेम्परेचर ऑफ सिस्टीम चेंजेस इन आयसोबॅरिक प्रोसेस, देअरफॉर इट्स इंटरनल एनर्जी ऑल्सो चेंजेस. त्याच्यामुळे इंटरनल एनर्जी काय होणार आहे, चेंज होणार आहे. मग द हीट एक्सचेंज इज पार्शली यूज्ड फॉर इन्क्रीजिंग द टेम्परेचर अँड पार्शली टू डू द सम वर्क. मग हीट जी एक्सचेंज होणार आहे ती थोडीफार प्रमाणामध्ये काय होणार आहे, टेम्परेचर चेंज करायला वापरली जाणार आहे, म्हणजे इन्क्रीज करायला वापरली जाणार आहे आणि थोडी काही वर्क डन त्याच्यावरती घडेल. मग चेंज इन टेम्परेचर ऑफ द सिस्टीम डिपेंड्स ऑन द स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे टेम्परेचरचा जो चेंज आहे तो काय आहे, स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट
प्रेशरवरती डिपेंड आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम दिलेले आहेत, ते प्रॉब्लेमसुद्धा तुम्हाला नोटबुकमध्ये सॉल्व करायचे आहेत. ही झाली आपली आयसोबेरिक प्रोसेस. देन नेक्स्ट आयसोकोरिक प्रोसेस. इट इज अ कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस. अ सिस्टीम डज नो वर्क ऑन इट्स एन्व्हायरमेंट ड्युरिंग द आयसोकोरिक चेंजेस. शोज याच्यामध्ये कुठला वर्क होत नाही. पी व्ही डायग्राम ऑफ आयसोकोरिक प्रोसेस. फॉर ॲन आयसोकोरिक प्रोसेस डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहणार आहे, बाकीच्या दोन गोष्टी चेंजेस होतील, टेम्परेचर आणि प्रेशर. वी हॅव फ्रॉम द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इंटरनल एनर्जी इज इक्वल टू हीट. That means delta U is equal to Q. This means that for an isocoric change, all energy added in the form of heat remains in the system itself and causes an increase in its internal energy. Therefore, heating a gas in a constant volume container or a diffusion of gas in a closed chamber. आता गॅस हीट केला आपण कॉन्स्टंट व्हॉल्यूमला एखाद्या कंटेनरमध्ये, आणि डिफ्युजन गॅस, त्याच्यामध्ये डिफ्युजन होणार आहे गॅसचं, आणि ते जे चेंबर आहे ते क्लोज केलं आहे आपण. Chamber is closed in isocoric process. Therefore, below figure shows the pressure volume diagram of isocoric process. मग त्याची फिगर अशाप्रमाणे असणार आहे. फिगर सगळ्यात तुम्हाला ध्यानात ठेवायला लागणार आहे, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन त्याचं. देन फॉर अन आयसोकोरिक प्रोसेस वी हॅव डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. द सिस्टीम डज नॉट एनी वर्क and all the energy supplied to the system is converted into its internal energy. The first law of thermodynamics for isocoric process is Q is equal to delta U, and the change in internal energy is given by delta U is equal to NCV delta T, and the work done is given by W is equal to PdV is equal to 0 because delta V is equal to 0, and the heat exchange is given by the first law of thermodynamics. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय सांगतो? Q इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू, जे हिट इज इक्वल टू चेंज इन इंटरनल एनर्जी प्लस वर्क डन. मग डेल्टा यू इज इक्वल टू काय होईल? NCV डेल्टा टी. मग तीच व्हॅल्यू आपण काय करणार, पुढच्या नेक्स्ट इक्वेशनमध्ये टाकून सुद्धा त्याचं आपण चेंजिंग करू शकतो. ठीक आहे, थँक्यू.